5 MLD उदकाचो प्रकल्प मोपा विमानतळा खातीर म्हत्वाचो आसा। बेलपायर न्हंयचेर बांद बांदून मोपा विमानतळा खातीर उदक आडोवपाचें काम चालू आसा, असो आरोप पेडणेचो नगराध्यक्ष वासुदेव देशप्रभून केला। तिळारी कालव्यांत उदक ना। गोंय सरकारान महाराष्ट्र सरकाराक तिळारीच्या कामाचो खर्च दिवंक नाशिल्ल्यान महाराष्ट्र गोंयाक उदक सोडना, अशें देशप्रभून नमूद केलां। पेडणे तालुक्याच्या सुमार लाखभर लोकांच्या उदकाचो प्रश्न दिसान दीस वाडत आसा। 600 करोड रुपया खर्च करून 200 MLD टांकेच्या उदकाचो प्रकल्पाची पेडणेकारांक गरज आसा। उदकाचो प्रश्न बेगोबेग सोडोवपाची मागणी पेडणेच्या नगराध्यक्षान नव्या सरकारा कडेन केल्या। तिळारी कालव्यात पाणीच नाही आहे। तिळारी कालव्यात का पाणी नाही आहे? कारण तिळारीचा धरण प्रकल्प जो केलेला आहे, जो महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि गोवा गव्हर्नमेंटचा संयुक्त विद्यमानचा प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टचा जो खर्च आहे गोवा गव्हर्नमेंट शासनाचा, तो गोवा शासनाने अजूनपर्यंत महाराष्ट्र सरकारला दिलेलाच नाही आहे। आणि जर दिलेला नाही तर त्या कालव्यामध्ये महाराष्ट्र सरकार का बरं पाणी सोडणार? आणि त्यामुळेच सांगतो, पेडण्यात पाण्याची तुटवडा भरपूर भासणार आहे। कारण आज मी जरी सांगितलं 90 ते 1 लाखाची लोकसंख्या पेडणे तालुक्यात आहे, पुढच्या 5 वर्षांत म्हणजे 2027 सालपर्यंत तोच पॉप्युलेशन साधारणपणे 3 लाखात वाढ होणार आणि 2032 सालापर्यंत तोच पॉप्युलेशन 5 ते 8 लाख लोकसंख्या वाढणार आहे। आणि एवढी जर लोकसंख्या वाढणार आहे तर 30 किंवा 10 किंवा 5 MLD सप्लाय कोणाला पुरणार आहे? तो जर पाण्याचा संपूर्ण पुरवठा व्हायला पाहिजे तर आम्हाला साधारण 600 कोटी रुपये खर्च करून 200 MLDचा पाणी पुरवठ्याचा सप्लाय सोर्स शोधून काढायला पाहिजे। आज कडशी नदी आहे, तिथे महाराष्ट्राने बंधारा घालून अडवणूक केलेली आहे। कळणा नदी आहे, तिथे सुद्धा अडवणूक केलेली आहे। पाण्याचा स्रोतच पेडण्याचा बुडालेला आहे। पाणी आहे कुठे आणि पाणी कुठून शोधणार? हा जो प्रश्न जर जिथपर्यंत विल्हेवाट लावत नाही त्यापर्यंत हा प्रश्न ऐरणीवरती येणारच। आणि त्याच्यावरती जो आज भविष्यात कोण जो लोकप्रतिनिधी येईल त्यांनी एमर्जन्सी वॉर सिच्युएशन घेऊन त्याच्यावरती दखल घ्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर हा प्रश्न सोडवायला प्रयत्न करायला पाहिजे।